नमस्कार अँड वेलकम टू सीझन बाय सिद्धार्थ. आजचा एपिसोड एक आउटस्टँडिंग अमेझिंग इंटरेस्टिंग एपिसोड होणार आहे. आज आपण एक कोलॅब करतोय अर्बनली मीडियाच्या पराग बरोबर. हाय. तर आज मी शेफ सिद्धार्थला घेऊन जाणार आहे पुण्यातल्या लेजेंडरी अशा बेडेकर मिसळ खायला. अमेझिंग. मला खूप इच्छा आहे तिकडे जाऊन खायची. मी खूप वाट बघतोय. सो गुड, लेट्स गो. आणि मग एक करूया असं, ते खाऊन झालं की तीच मिसळ आपण आपल्या स्टुडिओमध्ये बनवूया. अरे कमाल भाई, एक नंबर, मस्त आयडिया. ग्रेट. चला. कमी तिखट आहे ना? पण कमी तिखट कशाला? मी तर ऐकलं यांची मिसळ तिखट नसते भाई. हे नंतर त्यांनी अपडेट केला त्यांचा रस्ता. हो, इज इट? आणि आता ओरिजिनल हवं असेल तर कमी तिखट मागव. ओके ओके. नाहीतर मग आहे. आणि लिंबू. येस भाई मला थँक्यू. विदाऊट लिंबू हे चुकल्यासारखे वाटतं बेडेकर मिसळ. आय नो. खरं म्हणजे हे पण मिळतं ना, दही सुद्धा असतं ना मिसळ. दही मागितलं तर मागितलं तर इकडे ते दही मिसळवाला प्रकार नाही. इकडे हे मिसळ बस. आणि ते स्लाइस ब्रेड पण आहे मुंबईमध्ये. इथे हो, पुण्यामध्ये पण सगळीकडे मोस्टली लादीपाव आहे. फक्त इकडेच आहे ते स्लाइस मिसळ. पण 1948 म्हणजे एवढी जुनी मिसळ आहे. मग आणि हे काय आहे? दिस इज तर्री. ओ, हे साईडने एक्स्ट्रा तर्री दिले. तुम्हाला हवे असेल तर नंतर घ्या. आता असे आय कॅन ट्राय. आधी ही तुम्ही करा, सांगतो नको ट्राय करू आता. आधी हे खाऊन. चलो ग्रेट. आय फॉलो युअर ॲडवाइस. हा ओके. लागलं तर वाढवता येतं, नंतर कमी नाही करता. नो, सो ट्रू. असं चिअर्स वगैरे करायचं का? हो, व्हाय नॉट. चिअर्स. ऑलवेज ब्रो. व्हेरी नाईस. व्हेरी व्हेरी नाईस अँड व्हेरी डिफरंट फ्रॉम मुंबई मिसळ. व्हेरी डिफरंट फ्रॉम मुंबई मिसळ. ह्याच्यात मटकी आहे. मटकी आहे आणि मुंबईमध्ये वाटाणा असतो. हो. आणि ह्याच्यात फरसाण नाही आहे. समथिंग एल्स. शेव आहे पण. मला पावाचा कन्सेप्ट पण खूप आवडला. स्लाइस ब्रेड इन्स्टेड ऑफ पाव. नाही, जर हे खायचं विसरून जातो. फक्त मिसळ पण खाऊ शकतो. बाप. I'm going to try this. बिंदास. बघूया. सिद्धार्थ बिंग खतरों के खिलाडी है. So you have to try it in its original form and whatever else they are giving you. भजी खाणार आहे? नाही, ॲक्च्युली चालेल. कुठची भजी मिळते इथे? बटाट्याची? गोल भजी. गोल भजी. हो, वाय नॉट. ह्यानी ते नेक्स्ट लेवल. अजून एक वरती जे आम्ही ऐकलं ना, पुण्याची तिखट मिसळ, त्यांनी ते करत झालेलं आहे. पण ही ओरिजिनल पण तिखट आहे. म्हणजे काय गोड गोड नाही, गोड नाही. जे मी ऐकलेलं दॅट वॉज नॉट लाईक. अरे ते खूप बॅड रेप आहे भाई, की ते चिंच गुळच टाकून त्यांना गोड पाक बनवलं वगैरे. खूप चुकीचं आहे. आणि ती टेस्टी आहे रे. टेस्टी आहे. एक्झॅक्टली. नुसतं तिखट जाळ नाही. त्रास नाही होणार आहे. सर्वात महत्वाचं ते. तुला मजा घेता येणार. मुंबईची मिसळ इज व्हेरी डिफरंट. नोवेअर लाईक वॉट पुणा मिसळ इज. आय फील दिस इज बेटर. परत एकदा आय फील ही जास्त चांगली आहे मुंबईच्या मिसळपेक्षा. नक्की 100%. पुण्याला आलं की पहिले वेडेकरला यायचं. 100%. त्याशिवाय तुम्ही पुणेकर नाही म्हणत. आय थिंक इज बेटर देन मुंबई मिसळ. सर आहे वेळ? नमस्कार. बसा की. शेफ सिद्धार्थ पहिल्यांदा मुंबईवरनं आले आणि पहिल्यांदा बेडेकर मिसळ खाल्ले.
म्हणजे तिथे मुंबईवर आले होते आधी, पण बेडेकर पहिल्यांदा घातले. बेडेकर पाहिजे. आता ऑफिशियली पुणेकर झाले. हो, इफ आणि यू चूज टू amazing. कंटिन्यू स्टे. डिफरंट आहे मुंबईची जी मिसळ आणि तुमची मिसळ. म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल 1948 बघूनच मला एकदम Nostalgic. 75 इयर्स एक्झॅक्टली इंडिपेंडन्स मिळाला तेव्हापासून तुमचं हे चालू आहे. मागच्याच एका व्हिडिओमध्ये मी हेच असं कॉमिकली बोललो होतो की 1948 का, तर 1947 मध्ये ब्रिटिशर्स निघून जावे याची आम्ही वाट पाहत होतो. नाही तर आज मिसळ लंडनमध्ये फेमस असते. सो या पण जोक सपाट. माझे पणजोबा जेव्हा कोकणातनं पुण्यात आले तेव्हा पोटा पाण्यासाठी काय, अच्छा. बेडेकर टी स्टॉल, तुम्ही जर का नाव बघितलं रेस्टॉरंटचं, सो जशी सुरुवात झाली तेव्हा चहाचं छोटं दुकान होतं. जेव्हा शेवचुडा, नानकटाई तत्सम पदार्थ मिळायचे. 50s मध्ये माझे आजोबा जेव्हा बिझनेसमध्ये आले तेव्हा त्यांनी हळूहळू मिसळीला नावारूपास आणायला सुरुवात केली. ओके. आपला रस्सा जो आहे तो तुम्ही बघितलात तर त्याचा जो बेस आहे, आपली घरातली ब्राह्मणी पद्धतीची आमटी बनवतो आपण, चिंच, गूळ आणि गोडा मसाला, हा आपला रश्श्याचा बेस आहे. सो दॅट इज वेअर यू गेट दॅट होमली फिलिंग. आय थिंक दॅट इज व्हॉट आय हॅड हर्ड इन मुंबई. त्याच्यात- चिंच गुळामुळे ती गोड गोड होते पण त्याच्यातनं असं ते नाहीये. अफवा पण आहे की ही खूप गोडचट आहे. हां, ते काय आम्ही म्हणजे गेले 78 वर्षात हे ट्रोलिंग सहन करतोय की बेडेकरची मिसळ गोड, बेडेकरची मिसळ गोड. आतापासून not झालं असेल gold, trolling. नाही. आधी थोडी मला सगळ्यांचं एक मिसकन्सेप्शन क्लिअर करायचं की आपली मिसळ ही रश्या वाढण्याच्या पद्धतीवर त्याची चव अवलंबून आहे. ती कशी म्हणजे वर जी तर्री येते रश्याला ती आम्ही सुरुवातीला वाढत नाही. प्रत्येकाची तिखट खायची कपॅसिटी आम्हाला आधीपासून चेहरा बघून कळत नाही आणि कळत नाही. कळत. त्या व्यक्तीला त्रास व्हावा हाही आमचा हेतू नाही. बरोबर. त्यामुळे आम्ही पहिली वाढताना कमी तिखट वाढतो. पण आता मी जशी तुम्हाला ही तर्री दिली ऑन साईड, त्याला आपण वरचा जो तवंग म्हणतो बरोबर. तो आम्ही देतो. हे टाकल्यावरती भल्या भल्या तिखटवाल्यांना आम्ही कॉम्पीट करू एवढी तिखट मिसळ होते. यांनी झालं ना. आय एम शुअर हे घातल्यावरती खूपच, पण ओरिजिनल फॉर्म मध्ये ही गोड नाहीये, ही टेस्टी आहे. करेक्ट. चिंच गुळाने ती गोड नाही झाली, त्याला तो एक रिअल तो होम टेस्ट आहे ऍब्सोल्युटली. आणि अनदर थिंग आय हॅव नोटिस्ड इज मुंबईला जसं फरसाण मिळतं तसं मी फरसाण नाही घालत. करेक्ट. आम्ही फरसाण वापरत नाही, आम्ही शेव वापरतो आणि दगडी पोह्याचा चिवडा असतो आपला. सो दगडी पोह्याचा चिवड्याचं रहस्य आहे आणि शेव सुद्धा आपली जाड आहे. दोन्ही वापरण्यामागचं कॉन्टेक्स्ट आहे की शेवटचा घास जेव्हा तुम्ही मिसळीचा खाल तेव्हाही तुम्हाला कळतं की मी शेव खातोय, आम्ही चिवडा खातोय. लगदा होत नाही, सगळं एक जीव होत नाही. आणि मग हे तुम्हीच बनवता स्वतः? सगळं येणार. सो इवन द शेव वगैरे सगळं तुम्ही बनवता? अरे वा, अमेझिंग. हो भारी. आणि अजून एक नोटिसेबल डिफरन्स आहे की तुम्ही स्लाइस ब्रेड देता. मुंबईमध्ये लादी पाव असतात. आता त्याच्यामध्ये सुद्धा खूप खूप मोठी डिबेट आहे. बेडेकर पाव का देत नाही, बेडेकर पाव का देत नाही. सो त्याच्यावर माझा अंडरस्टँडिंग आणि मी जो काय अभ्यास केला आहे त्याचा हे अंडरस्टँडिंग असा आहे की 50 वर्षांपेक्षा जुने जे कुठले मिसळचे रेस्टॉरंट्स आहेत, आता मी नावं घेणार नाही, पण आय एम शुअर यू गायज आर अवेअर, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ब्रेड स्लाइस बघायला मिळेल. त्याच्यामागे कारण असं की मोठ्या लाद्या यायच्या आणि त्याचे मालक स्वतः इंडिव्हिज्युअल स्लाइसेस, म्हणजे माझ्या आजोबा स्वतः गिराईक बसलं की लादीतनं स्लाइस कट करून फ्रेश स्लाइस द्यायचे. अच्छा, म्हणजे वेस्टेज पण नाही आणि पोर्शन कंट्रोल. 30 वर्षातनं नवे किंवा असे कम्पॅरेटिव्हली जे आहे त्या तोपर्यंत वडापावचा पाव इंट्रोड्यूस पण झाला होता आणि तेव्हा पूर्वी वडापावचा पाव अवेलेबलही नव्हता. हो. व्हेरी इंटरेस्टिंग. किती म्हणजे आपण टेकन फॉर ग्रांटेड घेतो की वडापाव आणि टर्न आउट टू बी हिस्ट्री लेसन. एकदम टोटली. शेफ सिद्धार्थचा युट्यूबचा चॅनल आहे. ओके. जे ते कुकिंग शो तो होस्ट करतो. ओके. आज येण्याचा कन्सेप्ट असा होता की इकडे बेडेकरची मिसळ एकतर खाल्ली नाही, पहिली खायलाच पाहिजे आणि ते खाऊन झाल्यानंतर त्याला रिक्रिएट करता येते का बघायचं ओके. वाव. त्याच्या युट्यूबवर. सो सीझन बाय सिद्धार्थ हा चॅनल आहे. ओके. इथे आपण अशा रेसिपी दाखवतो ज्या घरी करता येतील. आणि मिसळ, आता मराठी माणसांना माहिती आहे पण मिसळ नाव आय थिंक इज गॉन पॉप्युलर ऑल ओव्हर इंडिया, व्हेरी ट्रू. ऑल ओव्हर वर्ल्ड. ऑल ओव्हर वर्ल्ड ऑल्सो. एक्झॅक्टली. अभिमानाने म्हणतो ना, अख्ख्या पुण्यात वर्ल्ड फेमस आहे. सो ही जर इतरांना घरी करायची असली, नॉन महाराष्ट्रीयन्सना किंवा मराठी लोक जी बाहेर मुंबईच्या किंवा सॉरी महाराष्ट्राच्या बाहेर, इंडियाच्या देखील बाहेर राहतात, त्यांना घरी करायची असली तर ती कशी करताय? मिसळीचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलंच आहे की बिल्ड कशी करायची. रस्स्याचे जे मसाले आहेत ते 2 प्रकारचे आहेत, ओले, कोरडे. ते टू बी व्हेरी ऑनेस्ट आमची USP आणि ते आमचं रहस्य आहे. सो तो मी तुम्हाला चॅलेंज देतो की बघू तुम्ही रस्सा आमचा रिक्रिएट करू शकताय का. आणि इफ यू आर एबल टू रिक्रिएट देन द व्ह्युअर्स विल ऑल्सो गेट टू नो. तुम्ही टेस्टिंगला येणार का? 100%. वाय नॉट. टेस्ट करूया. ब्लाइंड टेस्ट करूया. एक नंबर. अरे वा. मग ॲज अ 4th जनरेशन ओनर
व्हॉट न्यू हॅव यू इंट्रोड्यूस्ड, म्हणजे जे आधी इकडे मिळायचं आणि आता तुम्ही असं काय नवीन मी आता तेच म्हणणार होतो, जाळ पेटल्यानंतर काय आहे का? डाळ पेटल्यावर थंड करायला भरपूर गोष्टी आहेत आमच्याकडे. त्या लिक्विड फॉर्म मध्ये पण आहेत आणि सॉलिड फॉर्म मध्ये. करवंद एक नंबर. येस, आपण करवंद सरबत घेऊया. आणि या सीझन मध्ये आम्ही स्पेशल आम्रखंड चालू केले. येस, चक्का आपण इथेच बनवतो. आंबा पण घरचा आहे. सो वी विल डेफिनेटली ट्राय दॅट. ते मी मागवतो. अविनाश, एक 2 करवंद सरबत दे आणि एक आम्रखंड दे. हे करवंद सरबत आहे आणि हे आम्रखंड आहे. So आता मी हे बाजूला घेतो. हो, तू हे मागवलंस ना भजी? भजी खाऊया ना. अविनाश, भजी झाली का रे? हाय हाय. कलर पण नॅचरल आहे एकदम. भाई ते सेग्रिगेट होतं हे ना. हा. ते काय म्हणायचं त्याचं, हा, तो बसलाय त्याला. त्यामुळे एक डवळी मारून वरनं शुगर नाहीये, नाही. जे आहे ती ओरिजिनल त्याची चव. अमेझिंग आहे, अमेझिंग. भाई 40 डिग्री तडपत्या उन्हामध्ये एक ग्लास. दिस इज रिअली रिफ्रेशिंग. खरोखर म्हणजे असं मी नाही पहिलं होतं. नाही, आपला अजेंडाच तो असतो की वी वॉन्ट टू कम अप विथ युनिक प्रोडक्ट्स. आणि आमचं अंडरस्टँडिंग आहे की मिसळ आमचा मेन हिरो आहे. सो आम्हाला मेन हिरोला धक्का नाही द्यायचा. बाकी सगळे पदार्थ असे आहेत जे साईड ॲक्टर्स आहेत. दे एलिव्हेट माय मेन हिरो. सिम्पल ॲज दॅट. तो राईट नाव, म्हणजे जसं मला परागनी मगाशी विचारले किंवा तुम्ही विचारलं की बिझनेसमध्ये आल्यानंतर तुम्ही नवीन काय केले, तर द 2 बिग थिंग्स दॅट वी हॅव डन इज, पहिलं म्हणजे आपण रेडी टू इटचे बॉक्सेस लॉन्च केले मिसळचे. ज्याचा हेतू हा आहे की ज्यांना पुण्यात येणं शक्य नाही किंवा इथे येऊन खाऊ शकत नाहीत त्यांच्यापर्यंत आता आम्ही पोहोचू शकतो. सो गेल्या आठवड्यात US ला आमचा पहिली बॅच एक्सपोर्ट झाली. व्हॉट डू यू डू? जस्ट हॉट वॉटर घालून तसं जे असतं तसं? आय टेल यू, ते रिटॉर्शन नावाची पद्धत आहे. त्याच्यामध्ये मिसळमधली मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, शेव आणि चिवडा हे आम्ही रेडी करून पॅक केले. त्याच्यात कुकिंग प्रोसिजर काहीही नाही. करेक्ट. रस्सा घट्ट स्वरूपात दिलेला आहे. तुम्ही घरी फक्त पाणी ॲड करायचं आणि उकळी काढायची. सो इकडे मिसळ तयार, इकडे रस्सा तयार. ऑल यू हॅव टू डू इज सोर्स अनियन्स अँड ब्रेड्स, जे पृथ्वी तलावर कुठे इझिली अवेलेबल आहे. मग तुम्हाला पाव दिस इज अ व्हेरी गुड थिंग. करेक्ट. तुमची इच्छा तुम्ही घरी पूर्ण करू शकता पावासोबत. पण त्याच्यामध्ये पण मग हे असे स्पाइस व्हेरिएशन्स आहेत. सो ॲज आय टोल्ड यू, आपलं पातेलं एकच. वर जो तवंग येतो दॅट इज द तर्री दॅट आय गेव यू ऑन साईड. सो जेव्हा तुम्ही घरात तो रस्सा बनवाल तो सेम बनेल. वर तरीचा तवंग येईल. तो चमच्याने बाजूला काढायचा एका वाटीत. ज्याला तिखट पाहिजे त्यांनी ते खा. बाकीचा रस्सा फ्लेवरफुल आहे पण तिखट नाही, माझी गॅरंटी. ॲज ही राईटली मेन्शन की मिसळ ही चविष्ट आहे. हे तुम्ही कुठे सगळं बनवता? पुण्यामध्येच सगळं प्रोडक्शन आहे? प्रोडक्शन आपलं पुण्यातच आहे आणि सगळं आपलंच आहे. त्यामुळे त्याच्यातही काही टेस्ट बदलणे किंवा छक्के पंजे. त्याच्या शेल्फ लाईफ अराउंड 6 महिने. 9 महिने. 9 महिने. लॅब टेस्टेड आहे माझ्याकडे. काउंटरमध्ये मी रिपोर्ट्स ठेवलेले आहेत. कोणी येऊन बघून जाऊ. रेफ्रिजरेशनची पण गरज नाही. रेफ्रिजरेशन नॉर्मल ठेवा. त्याच्यात ॲडिटिव्ह आणि प्रिझर्वेटिव्ह काही नाही. 100% नॅचरल. खूप अडॉप्ट करायला लागलेत आता रिकॉर्ड. नाही, आणि आय थिंक इट्स द वे फॉरवर्ड. तुम्हाला तुमचा रीच वाढवायचा असला तर दिस इज अ. द सेकंड बिग थिंग दॅट वी डिड वॉज वी इन्क्रीज द सिटिंग कॅपॅसिटी ऑफ द करंट रेस्टॉरंट. आत्ता आपलं रेस्टॉरंट 100 सीटर आहे. जे आपण बघतोय ते, हां, आतमध्ये एक सेक्शन आहे ग्राउंड फ्लोअरलाच आणि जेवढं खाली दुकान आहे तेवढंच फर्स्ट फ्लोअरला. सो दोन्ही मिळून नाव, म्हणजे फॉर्च्युनेटली त्याचा फायदा सॅटर्डे संडेजला होतो जेव्हा मोठे ग्रुप्स येतात, खूप वेटिंग असतं पब्लिक लाईफ. आता हा एपिसोड बघितल्यावर तिथे अजून येणारच आहे. पराग बिड्यांना कोण नाही. फक्त मी जर तशी बनवू शकलो तर लोक जरी बनवायला लागतील. पण तरी ते इथे खायला येतील कारण की इथला अरोमा, इथलं ॲटमॉस्फिअर आणि ही वाईब हे तुम्ही घरी नाही देऊ शकत. बाहेरनं फोटो कोण काढणार? ते तर नाही पाठवू शकत. नाही, ही वाईब आहे. सो आजची सकाळ एकदम सुंदर झाली. मी आणि पराग भिडे फ्रॉम अर्बनली मीडिया या 75 इयर्स ओल्ड इन्स्टिट्यूशन बेडेकर मिसळला आलेलो आहोत. सिटिंग अलॉंग विथ 4th जनरेशन ऑन्टरप्रेनर आदित्य बेडेकर. आता ही मिसळ इतकी ऑसम होती, पण ही मी ट्राय करणार आहे आपल्या स्टुडिओमध्ये रिक्रिएट करायला. सो पराग, वेलकम बॅक टू द स्टुडिओ. आणि आम्ही येताना ना आदित्यला पण घेऊन आलोय, हु इज द 4th जनरेशन ओनर ऑफ बेडेकर. सो लेट्स वेलकम आदित्य. आदित्य, नमस्कार. वेलकम ऑन द शो. सो कशी वाटली मिसळ? आउटस्टँडिंग म्हणजे जेवढं मी ऐकलेलं त्याच्यापेक्षा अधिक मला आवडली. म्हणजे इट वॉज रिअली व्हेरी गुड. म्हणजे तुम्हाला मिसळ आवडली याचा मला आनंदच आहे, पण एका मुंबईकराकडनं एका पुणेकराचं कौतुक होणं हे म्हणजे अहो भाग्य आमचं. दिवस पदरात पडला. बेडेकर खाल्ल्यावर यू फायनली बिकम पुणेकर आता. नाही, खरोखर सुंदर होती. पण आता हे रिक्रिएट करायला थोडं डिफिकल्ट जाणार आहे, कारण मी प्रयत्न केला तुझ्याकडनं रेसिपी काढायची, पण तू काय पूर्ण रेसिपी दिली नाहीस. काही टिप्स जरूर मिळाल्या पण मला.
सो लेट्स सी. सगळ्या व्ह्युअर्सना आता मी हे सांगू इच्छितो की मी शेफना कुठली रेसिपी डिस्क्लोज केलेली नाही. ते येऊन मिसळ जे खाऊन गेलेले आहेत त्याच्या आधारावरच पूर्ण बेस्ट ते आपली मिसळ रिक्रिएट करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. सो शेफ, विश यू ऑल द बेस्ट. आणि तुम्हाला मदत करायला मी आहेच काही छोट्या छोट्या टिप्स देण्यासाठी. मी काय खायला मस्त. सो लेट्स बिगिन दिस वंडरफुल एपिसोड बाय कुकिंग पुण्यातली सुप्रसिद्ध बेडेकर मिसळ ऑन आवर चॅनल सीझन बाय सिद्धार्थ. सो मिसळ जशी आपण तिकडे बघितली आणि जसं त्यांनी असेंबल केलेली तसे तुम्हाला मी इंडिव्हिज्युअल कंपोनंट्स करून दाखवणार आहे. आधी आपण सर्वात स्टार्ट करणार आहोत मिसळचा जो रस्सा आहे, जी तरी आहे ती तरी आपण बनवायला स्टार्ट करूया. ती तरी बनवून झाली की त्याच्यातले बाकीचे 2 कंपोनंट्स जे आहेत, बटाट्याची भाजी आणि मटकीची उसळ, ही आपण करूया. आणि मग सगळं झाल्यावरती आपण ती मिसळ असेंबल करूया. सो फर्स्ट स्टार्ट विथ द तरी. मी एक प्रेशर पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये मी तेल घालतोय. आणि याच्यात आपण घालूया थोडे जिरे. लेट दिस क्रॅकल. तुम्ही किती मिसळ बनवता आदित्य एव्हरी डे? डेजला तुम्ही म्हणालात तसं तर 1000 पोर्शन्स पर्यंत जातं. डायन इन प्लस टेक अवे. सॅटर्डे 1500 आणि संडेला 2000. म्हणून आज मला हे बघण्याची उत्सुकता जास्ती आहे की जिथे आम्ही 400 लिटरच्या आय नो बनवतो. पण ऑफकोर्स घरी लोक थोड्याशाच पोर्शन मध्ये बनवतात, 4, 5, 6 लोकांसाठीच आय बनवतात. कम्प्लिटली अग्री. Correct. मी लहानाचं मोठा ते पातेलं बघत झालं त्यामुळे. सो ह्याच्यात मी घालतोय कांदा. हे 2 कांदे मी चिरलेले. थोडासा मी ठेवतोय आपल्या मिसळ जेव्हा आपण असेंबल करू तेव्हा वरती घालायला. कांदा आपण छान परतून घेऊया. 1-2 जणांसाठी कधीच बनवली नाही. 1-2 जणांसाठी बनवायची असेल तर मग आपला रेडी टू इटचा बॉक्स आहे. ते सर्विंग वाला आहे ते मग 2 जणांच्या हिशोबाने. पण त्याच्यामध्ये आणि फ्रेश मध्ये काहीतरी फरक असणारच ना, 19-20चा तरी. मी व्हेरी ऑनेस्ट तुम्हाला सांगायचं तर मी याच्यावरती 2 ते 2.5 वर्ष पहिले R&D केली. अच्छा. आणि मग ते बॉक्सेस आम्ही बाजारात विक्रीसाठी काढले. म्हणजे एक वेळ अशी होती जेव्हा मी एक अख्खं रश्श्याचं पातेलं रेडी टू इटच्या रश्श्याने बनवलं आणि कस्टमर्सला खायला दिलं. सांगितलंही नाही की रेडी टू इट. खाऊन झाल्यावर मी त्यांचा फीडबॅक घेतला की तुम्हाला काय वेगळं वाटलं? ते म्हटले नाही, सेम होतं. अरे वा. विचारतोय Amazing, yeah. वेगळी होती का? अमेझिंग. मग मी त्यांना सांगितलं की आज मी जो बनवलाय तो रेडी टू इटचा रस्ता. आता तुम्ही घरी पण बनवू शकता. दॅट वॉज दी अजेंडा. त्यानंतर ते परत आले का बॉक्सेस 100% परत. नाही, दुकानात येणार ते दुकानात येणार. तो वाईब वेगळा. तिथला वाईब, तिथला अरोमा, तिथली गडबड. हो ते आहे. आवाज. बट नॉट एव्हरीबडी कॅन कम देअर. हा. म्हणजे तिथे येऊन सगळ्यांना रिझन जे नाही येऊ शकत त्यांच्यासाठी हे बॉक्स. मी पाणेरला राहतो, मला प्लॅन करावा लागेल अख्खं तिकडे. एक्झॅक्टली. कांदा जराशी आपला असा ट्रान्सलुसंट झालाय. त्याच्यात मी घालतोय आलं लसणाची पेस्ट. तुम्ही पण घालता? गुड क्वेश्चन, गुड क्वेश्चन. आणि ह्याच्यात घालतोय थोडीशी हिरवी मिरची. हो आदित्य ऍक्च्युली सांगायला पाहिजे असं मी जे घालतं ते बरोबर आहे का, इकडे मी चुकलो. सी एंड रिझल्ट शुड बी मोर ऑर लेस द सेम आय फील. आय कम्प्लिटली अग्री. जिथे मला असं वाटेल की इट्स अ बिग ब्लंडर तिथे आय विल डेफिनेटली. हा चालेल नक्की. पण आय विल स्टील वॉन्ट यू टू एक्सप्लोर की तुम्ही हा. काय काय किंवा असं कर, सगळं झाल्यानंतर मला सांग की मी कुठे कुठे चुकलो. that- तसं पण चालेल. लेट्स सी. पहिले उत्तर द्या. पण एक त्याचा- गोष्ट मी नोटीस केली शेफची जी मी आधीच सांगू इच्छितो सगळ्यांना की आपल्या भाजीचे जे कट्स केलेले आहेत दॅट इज व्हेरी सिमिलर टू व्हॉट वी डू ॲट आवर रेस्टॉरंट. त्याच्या मागचं कारण असं आहे की जेव्हा तो रस्ता उकळत असतो किंवा शिजत असतो त्या भाजीचा अर्क पण रस्त्यात उतरला पाहिजे जेणेकरून त्या रस्त्याला एक घट्टपणा आहे. तो रस्त्याचा जो घट्टपणा आहे तो भाज्या विरघळल्यामुळे आहे. आय थिंक दॅट वॉज अ पॉइंट आय नोटिस वेन आय वॉज टॉकिंग टू हिम. जेव्हा तो म्हणाला ना की आम्ही भाजीचा रस्सा बनवतो, कारण आय थिंक हे अजून कोणी करत नाही. इव्हन मुंबईमध्ये किंवा जे काही व्हिडिओज मी सुद्धा अजून मिसळीचे बघितलेले आहेत हे सगळे एक तर्री आपली जस्ट मसाल्याची तर्री असते. बरोबर. सो तुमचं हे हेल्दियर व्हर्जन आहे विच इज व्हेरी नाईस. ह्याच्यात मी घातले 2 टोमॅटो बारीक चिरलेले. आता हे लवकर शिजावं म्हणून मी याच्यात घालतोय मीठ. ओके. टोमॅटो आपल्याला थोडेसे सॉफ्ट करायचे आहेत. मीठ घातल्यामुळे त्याच्यातलं सगळं मॉइश्चर कंटेंट आहे ते बाहेर येणार आहे. सो तू घरी जेवण बनवतो आदित्य? हो बनवतो ना. बिकॉज यू आर ऑल्सो अ हॉटेल मॅनेजमेंट ग्रॅज्युएट.
मग मी हॉटेल मॅनेजमेंटच केलंय शिक्षण म्हणून. तू कुठे आधी जॉब वगैरे केला का तू हो, केला. डायरेक्टली याच्यामध्ये नाही, चालला? केला. तो मी हॉटेल मॅनेजमेंट पूर्ण केल्यानंतर ऑन कॅम्पसच मला नरिमन पॉइंटला आपलं जे टी ओबेरॉय अरे. हॉटेल आहे. दॅट इज वेअर आय स्टार्ट माय करिअर. तो मी पण माझं करिअर तिथेच चालू केलं. 1.5 वर्ष घाट मांजर डिपार्टमेंटमध्ये मी जॉब केलाय. अरे वा. घाट मांजर. सो बेसिकली त्याला Cold कोल्ड kitchen, किचनचं cold फ्रेंच kitchen. नाव आहे, घाट मांजर. सो दे लुक आफ्टर द सॅलेड, सँडविचेस, कोल्ड सूप, ज्युसेस, या सगळ्या सेक्शनचं. तू कधी जॉईन केलं? 2016 जून ते 2017 डिसेंबर. वाव. 1.5 वर्ष मी तिथे So होतो. that was your first job. Yeah. That was also my first job, but I started in 1999. आता ह्याच्यात आपण घातलोय बारीक चिरलेलं वांग आणि दुधी भोपळा. ॲट द सेम टाइम थोडं कोबी. आणि ते साईडला काय? ते कोथिंबीरीचे देठ आहेत ते पण मी घालणार आहे याच्यामध्ये 1-2 मिनिटानंतर. ओके. आणि ह्याच्यात अजून एक आपल्याला घालायचं आहे म्हणजे बटाटा. तसा उकडलेला नाही हा कच्चा बटाटा आहे. उकडलेला बटाटा मी घेतलेला आहे, पण तो त्या बटाट्याची आपण जेव्हा भाजी करणार त्याच्यासाठी ह्याच्यासाठी मला कच्चा बटाटा हवा आहे. ओके. तर हे मी सगळं परतून घेतो. फक्त असा शॉट बघितला तर कोण सांगेल काय मिसळ बनवतात. मिक्स व्हेजची भाजी. हो, कुर्मा भाजी, मिक्स व्हेजची भाजी. बस झालं. पावभाजी पण झाली बरोबर की. नाही, पावभाजीमध्ये वांग नाही घालत यार. कम ऑन. कोणाला समजतं. नाही, पण टू बी व्हेरी ऑनेस्ट आजकाल इनोव्हेशन हो, सिस्टम हो. आहे की कुठल्या पदार्थाला कुठल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. ओके. ह्याच्यात थोडंसं हळद, थोडंसं लाल तिखट, जास्त नाही कारण त्याचे मसाले आपण मग बनवणार आहोत. आता हे छान परतून झालं. आता ह्याच्यात मी पाणी घालून हे शिजवायला ठेवतो. आता हे मी झाकण लावून ह्याला 1-2 शिट्ट्या काढणार. सो आता आपण चालू करतोय मटकीची उसळ. त्यासाठी आपण पॅन आणि त्याच्यामध्ये थोडं तेल. सो एक मी बघितलं पुण्यामध्ये, आता ऑफकोर्स बेडेकरमध्ये सुद्धा, पण बाकी ठिकाणी सुद्धा मटकी वापरली जाते. मुंबईमध्ये पांढरा वाटाणा वापरला जातो. हे खूप मोठा डिफरन्स आहे. नाशिकमध्ये पण आहे. नाही, नाशिकमध्ये सुद्धा मटकीच वापरली जाते. म्हणजे तो बऱ्याच ठिकाणचा फरक, जसं आपण मगाशी सुद्धा बोललो की मटकी आम्ही मिसळीत वापरतो. बरेच जण मटकीचं सॅम्पल करतात किंवा मग बेसला मटकी असते पण सॅम्पल वाटाण्याचं किंवा बटाट्याचं. आणि हा तुमचा मला एक मोठा USP आहे, कारण तुमचा जी ग्रेव्ही जो तरी आहे ती मटकीची नाही, ती भाजीची आहे. आणि ही मी तिकडे बघितली त्यांनी सुकी अशी उसळ केली. सो आपण पण इकडे सुकी उसळच अशी करूया. तेल गरम झालंय. ह्याच्यात थोडेसे जिरे. ही मटकी आपण भिजून त्याला मोड आणलेले आहेत, ती आता मी याच्यात घालतो. थोडंसं आलं, हळद, लाल तिखट आणि मीठ. हे छान परतून घ्या. आणि ही मटकी आपल्याला सुकी करायची, त्यामुळे याच्याला अगदी थोडंसं पाणी घाला, ती मटकी शिजण्यापुरतं. ते ऑलरेडी सॉफ्ट आहे. सॉफ्ट आहे ती. करेक्ट. सो ती जरा शिजून दे आणि हे पाणी आटून दे. ह्याच्यात जास्त मसाले नाही. नाही, इनफॅक्ट तिकडे मी जी बघितलेली ती अशी खूप अशी ड्राय आणि अशी डार्क होती. प्रॉबब्ली त्यांनी ती लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली म्हणून त्याला तो एक काळसर रंग आलेला. पण हां, कारण त्यांनी तो एक टेस्ट पण खूपच चांगली होती. लोखंडाच्या कढईमध्ये जेव्हा तुम्ही हे बनवता ही टेस्ट अमेझिंग. तर मी जरा कव्हर करतोय आणि शिजवतोय. सो आपली ही मटकी शिजलेली आहे. आता ही मी साईडला ठेवतो. आता आपण चालू करूया बटाट्याची भाजी. सो बटाट्याची भाजी आपली नॉर्मल मराठी बटाट्याची भाजी. सो तेल इकडे गरम होतं आहे. त्यात आपल्याला घालायचे मोहरी, हिंग, हळद, थोडं आलं, सो हळद, हिंग, आलं, हिरवी मिरची,
याच्यात आपण घालूया उकडलेले बटाटे. सो हे झालं. किंचित मीठ. बटाटे शिजवताना मी त्याच्यात मीठ घातलेलं, पण थोडंसं अजून वरून. ओके. सो ही आपली बटाट्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. ही आता आपण साईडला ठेवू शकतो. आता आपण बनवतोय या डिशचा सर्वात क्रुशियल कॉम्पोनंट, त्याचा रस्सा. भाजी आपली शिजलेली आहे, शिट्टी आता निघते कुकरची. त्याची जी फोडणी आहे आणि जे मसाले आहेत ते आता आपण इकडे भाजतोय. ते झालं. करेक्ट. सो येस, हो सोललेलं आहे. सो ह्याच्यात लसूण, मिरची आणि आलं. आता ह्याच्यात मी कांदा घालणार नाहीये. दिस इज जस्ट द मसाले. हां, कांदा आपण त्याच्यात घातलेला आहे. सो आता ह्या प्युअरली आपण मसाले करतोय. हे जरा ह्याचा जो रॉनेस आहे तो जाऊन दे. यात आपण घालणार आहोत हळद, लाल तिखट, थोडं अजून धण्याची पूड, हे जरा आपण परतून घेतलं. त्याचबरोबर ह्याच्यात आहे गोडा मसाला. हा आहे कांदा लसूण मसाला. आता हे परत थोडस आपल्याला उघड ना. दिस इज लसूण चटणी, लसणाची चटणी, ड्राय चटणी. ओके. आणि आता हे परतून झालं की याच्यात आपण घालूया थोडं पाणी. हा ठसका व्हिडिओ मध्ये जाणार नाही ना, म्हणजे जे बघतायत आता असा तो त्यांना लागतोय. हा, आता ते तेच म्हणतोय बघून एन्जॉय करतील, पण तो ठसका असा हा, तेच घशात नाकात गेल्यावर ते जे असं कंट्रोल करता नाही व्हायला पाहिजे. शेजारच्या घरात वाज गेला पाहिजे, अरे आज शेफ सिद्धार्थच्या घरात मिसळ बनते. ही आपली भाजी निघालेली आहे कुकरमधनं. तर ही भाजी मी या फोडणीत घालणार आहे. हां, मला पाणी आत्ता नको आहे. पाणी घालणार ऑफकोर्स, कारण सगळा फ्लेवर त्याच्यातच आहे. आत्ता नाही, आता मला ही भाजी सगळी मॅश करायची. सो ही भाजी मी याच्यात घालतोय. त्याकरता झाऱ्याने मी ती काढतोय. तर ही भाजी आपल्याला सगळी याच्यात मॅश करायची. पावभाजीचा मॅशर असला आणि त्याने तुम्ही मॅश केलीत तरी चालेल. ओके. सो हे जे मसाले आणि ही भाजी सगळी एकजीव झाली पाहिजे. आणि मी फक्त एक ऍड करू इच्छितो, आता जसं सगळेजण बघतायत शेफ जे करतायत पूर्ण मॅश करत नाहीये, थोडेसे पीसेस तसेच ठेवतायत. एक्झॅक्टली. त्याच्या मागचं कारण असं आहे की ते पुढे जेव्हा तो ब्रॉथ जो झालाय कुकरमध्ये तो ऍड करून जेव्हा रस्सा करतील, जर का पूर्ण मॅश झाला असेल तर ती आमटी दिसेल.
त्याला रश्श्याचा लुक येणार नाही. म्हणून भाज्यांचे थोडे पीसेस शिल्लक राहायला पाहिजे, पण थोडं मॅश पण व्हायला पाहिजे. Easiest way मी काढलं आणि ते मिक्सर मधनं जर ब्लेंड केलं असतं पण पावभाजी नाही तो- बनवायची. हा, तो माउथ फील नसता. करेक्ट. सो हे जरा झालं सगळं. नाही, अजून थोडा वेळ. आता हे जरा चांगलं उकळायला पाहिजे. बस, ओके. मोर ऑर लेस वी आर देअर. आणि आता हे कुकर मधलं हे जे आपलं लिक्विड होतं हे सगळं आपण ह्याच्यामध्ये वापरूया. अर्क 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 या भाज्यांच्या चवीचा अर्क आहे. त्याच्यात टेस्ट आहे ना. हा, ह्याला एक उकळी येऊन दे. ह्याच्यामध्ये आपल्याला 2 अजून सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालायचे. वाट बघतोय कधी. आता ह्याच्यात आपल्याला 2 इन्ग्रेडियंट्स अजून घालायचे आहेत. हा आहे गूळ, जो मी पाण्यामध्ये विरघळायला ठेवलेला आहे. आणि ही आहे चिंच. सो हा चिंचेचा कोळ मी करणार आहे आणि तो या गुळामध्ये मिक्स करणार आहे आणि ते आपल्याला आपल्या रश्श्यामध्ये घालायचं. सो हा चिंचेचा कोळ मी या गुळात घालतोय. आता ह्याला उकळी यायला चालू झालेली आहे. दिस इज स्टार्टिंग टू बॉईल. त्याच्यामध्ये मी आता आपलं चिंच गुळाचा कोळ घालतोय. करेक्ट. करेक्ट. आता ह्याला छान बॉईल येऊन दे. द मोर दिस बॉइल्स तेवढं जास्त त्याच्यावरती जी तरी येणार आहे, जी आपल्याला साईडला काढून आदित्यने तिथे सर्व केलेली तिखट एक्स्ट्रा बनवायला. सो ह्याला छान अशी बॉईल येऊन दे आणि ते चांगलं असं उकळून दे. तो बेडेकरची मिसळ गोड गोड बोलतात, पण ते सर्विंगच्या मेथडवर येते. तर रस कसा काढतो, फक्त वरण काढलं तर मग जाळ भेटेल. करेक्ट. आणि हे युद्ध आम्ही कायम लढतच असतो. मगाशीच मी बोललो तसं. स्टिरियोटाइप झाले ते. खेडेकरांची मिसळ म्हणजे गोड. हो. तसं नाहीये, ती चविष्ट आहे. जसं गोड आहे तसं आंबटपणा पण आहे, तिखटपणा पण आहे. पण ते आमच्या वाढण्याच्या पद्धतीवर अवलंबून. एक्झॅक्टली, की कसं नक्की तुम्हाला काय हवंय ते. करेक्ट. तर ही जी तरी आहे ही मी हलक्या हाताने काढून घेणार आहे. ओके. स्टार्टिंगला जर तेल जास्त लागलं तर तरी जास्त हो, येईल ना, ऑफकोर्स. जास्त हवंय. जेव्हा तू जस्ट भाज्या मिक्स करतो तेव्हा तेल मुरतं. आणि कुठल्याही भाजीचं कुकिंगचं टेक्निक हेच आहे की ती शिजली कशी हे सिद्ध तेव्हा होतं जेव्हा त्याला तेल सुटतं. राईट. आता ती शिजली तर करेक्ट. मग अजून परत जास्त बाहेर तरी येतं. ते जास्त तेल टाकतात. पण आता सध्या हेल्थ कॉन्शियस लोक इतके आहेत की ते बेताचीच घालतात. काही लोक मिसळ असं खायला तिखटच पाहिजे. हो हो. आय डोंट अंडरस्टँड. तुम्ही त्याला ती टेस्ट पाहिजे ना. नुसतं तिखट जाळ तुम्ही खाल्लं की त्याला ती बऱ्याच टेस्ट लोकांचं येणारच हे नाही. अंडरस्टँडिंग आहे की मिसळ ही पहिल्या घासात नाकाडोळ्यातनं पाणी काढणारीच हवी. तिखट जाळ तर ती मिसळ, नाहीतर नाही नाहीतर ते. ती मिसळ नाही. दिस इज लिक्विड गोल्ड. आणि आता आपली मिसळची तर्री सुद्धा तयार झालेली आहे. आमच्या परिवारातले एक जवळचे आहेत, त्यांनी याला मला नवीन नाव सुचवलं. काय म्हणायचं त्याला? मॅजिक ऑइल. मॅजिक ऑइल. मॅजिक ऑइल. एक मिनिट ह्याला चमचा देऊया, टेस्ट करून बघूया बरोबर आहे का नाही. अँड आय थिंक वी आर गुड टू गो. कलर बऱ्यापैकी जवळ. आय थिंक आपली मिसळ तयार झालेली आहे. ऑल कंपोनंट्स आर रेडी. सो माझं काम झालेलं आहे. आदित्य, अप टू यू नाव. टेक ओव्हर. सो आता आपण सगळ्यांनी पाहिलंच की शेफने किती उत्कृष्ट प्रमाणे मिसळ रिक्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आपण टेस्ट केल्यावर आपल्याला कळेलच की ते किती जवळ पोहोचू शकले. पण सगळ्यांची चिंता दूर करायला आणि हेही आपल्याला लक्षात घ्यायला हवं की शेफ सिद्धार्थ प्रत्येक घरी येऊन तुम्हाला हे बोलवून देऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांचं काम सोपं करायला आणि आमचं काम सोपं करायला आपण हे मिसळचे रेडी टू इटचे बॉक्सेस बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये मिसळमधली मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, घट्ट स्वरूपातला रस्सा, शेव आणि चिवडा हे सगळं मी याच्यात दिलेलं आहे. फक्त कांदा, कोथिंबीर आणि ब्रेड हे जे कोण घरी बनवून खाईल त्यांना आपापल्या लोकल याच्यातनं सोर्स करावं लागेल. सो मग तू हे बनवणार आता? येस. Perfect. आपण हे बनवूया. येस. आणि मग दोन्ही कम्पेअर करूया. कम. आता तू कसं बनवणार?
ते आता मी तुम्हाला दाखवतो. ओके, येस, गो अहेड. सो हा आपला मिसळचा आहे बॉक्स. त्याच्यामधले एक्झॅक्ट इन्ग्रेडियंट्स काय काय आहेत ते आपण बघून घेऊ. हा 2 पोर्शनचा आहे ना? येस शेफ, हा 2 पोर्शनचा आणि इथे आहे तो 4 आहे. 4 रेग्युलर मिसळचे 2 SKUs आहेत, एक 4 मिसळवाला एक 2 मिसळवाला आहे. तो नुसता रश्श्याचा बॉक्स आहे. आता आम्हाला बरेच फीडबॅक्स असे पण आले की आम्हाला अख्खी मिसळ नको, ओके. फक्त रस्सा पाहिजे. मग आम्ही काय करायचं, कंपल्सरी अख्खी मिसळ का घ्यायची? म्हणून मग त्यांच्यासाठी फक्त रश्श्याचा पाव. दॅट इज व्हेरी टिपिकल. रस्सा आहे पण ह्याचा रस्सा ह्याच्यात आहेच आहे. ज्याला फक्त रस्सा हवाय त्यांनी ते घ्यावं. आणि हे जैन मिसळ आणि जैन रस्सा. करेक्ट. त्याच्यामध्ये मग कांदा नाही, लसूण नाही, बटाटा नाही, बरोबर, of course. वांग नाही. मटकी दिलेली आहे पण बिगर मोडाची, कारण की correct, जैन धर्मात correct. मटकी खातात पण बिगर मोडाची खातात. मोड नाही आणत ते, बरोबर आहे. सो आता मी तुम्हाला एक एक दाखवतो ह्याच्यामध्ये आपण काय काय दिलंय. ही आपली बटाट्याच्या भाजीचं पॅकेट आहे, हे मटकीच्या भाजीचं पॅकेट आहे, हा रश्श्याचा कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म मधलं जे पॅकेट मी तुम्हाला म्हटलो ते आहे, आणि ह्या पॅकेटमध्ये आपलं शेव आणि चिवडा मिक्स आहे. ओके, सो हे असे 4 पॅकेट Nice, आपल्या मस्त. बॉक्समध्ये आपण दिलेले आहेत. त्याच्यावर लिहिलंय म्हणून माहिती. येस, आता काय तू म्हणशील तसं बाबा. पॅक केलं म्हणून नाही, लिहिलंय त्याच्यावर. नाही नाही, पण हे आपण उघडलेलं आहे इथे. येस. सो हे मी we can- ओपन केलेलं आहे. सो आय जस्ट कीप दिस ऑन साईड. ओके, मटकी आणि बटाटा मी पोर्शन आउट करतो, पण बिफोर दॅट मी रस्सा बनवायला घेतो. सो हे गरम करताना सुद्धा जस्ट कीप इन माइंड की आपण लोणचं सुद्धा जसं शेवटपर्यंत पॅकेट रिकामं करतो तसं हे करणं गरजेचं आहे, कारण की ह्याच्यातलं जे तेल आहे ते थोडंसं बॉर्डर्सला चिटकून राहतं. ओके, राईट. सो ही सगळी जी कॉन्सन्ट्रेटेड पेस्ट सारखं मी तुम्हाला म्हटलं, ज्याच्यात तेल, मीठ, भाज्या, गूळ, सेम कलर सेम मसाले. कलर सेम कलर. बस येस. सो हे जस्ट शेवटपर्यंत Wow, सगळं very घ्यायचं. nice. ओके, आणि याची काय शेल्फ लाईफ? याची शेल्फ लाईफ 9 महिन्याची आहे. याच्यामध्ये ॲडिटिव्ज आणि प्रिझर्वेटिव्ज काहीही नसून सुद्धा वाव. आपण याची 9 महिन्याची शेल्फ लाईफ अचीव करू शकलेलो आहे. फ्रीजची हा, फ्रीजची तर गरजच नाही, पूर्ण रूम टेम्परेचर स्टोरेज आहे. ऑफकोर्स. ओके, सो आता हे मी जस्ट पाणी ॲड केलंय, जेवढं मेन्शन 300 ml. करेक्ट. आणि 300 ml पाणी. Yeah. हे सगळं ढवळून फक्त त्याला एकजीव केलं काय सोपं ना. वी आर रेडी टू रेप्लिकेट द Amazing. रस्सा दॅट इज देअर इन द रेस्टॉरंट. म्हणजे माझी अशी खूप इच्छा आहे की ही रेसिपी बनवून तुम्ही सगळ्यांनी घरी करून बघावं. पण जर कधी कंटाळा आला आणि तेवढी मेहनत नसेल घ्यायची, बेडेकर हॅज कम अप विथ अ व्हेरी इझी सोल्युशन फॉर यू. पण ते Amazon वर घेऊ शकतात. हो, पॅन इंडिया. पुण्यात तुम्ही असाल तर काय कुठेही मिळेल. Of course. पण तुम्ही पुण्यात फॉर व्हॉट एव्हर रिझन नसलं पॅन इंडिया. तर पूर्ण इंडियामध्ये आपण Amazon थ्रू. आर यू ऑल्सो एक्सपोर्टिंग आउट ऑफ इंडिया ना? हो, I think you आता should. US ला माझी एक बॅच गेली. Very good. जस्ट स्टार्टेड विथ द एक्सपोर्ट व्हेरी थिंग. नाईस. त्याचं कारण असं की वी डिड नॉट वॉन्ट टू बाईट ऑफ मोर दॅन वी कॅन चिव. आम्हीही शिकतोय. करेक्ट. सो स्लो अँड स्टडी पण डेफिनेट ग्रोथ. गुड. येस. सो ही आपली मटकीची भाजी आहे. वाव. हा तो काळा काळा रंग बघ आहे ना. येस. अमेझिंग. आणि ही बटाट्याची भाजी आपली. हे विदाउट फूड वगैरे. थोडेसे त्याला मोड येतात कारण की ते रेग्युलर मिसळचं आहे. ओके, सो हे 2 पोर्शन्स प्रमाणे असल्यामुळे शेफनी भरलेला बोल आणि मी भरलेल्या बोलमध्ये थोडा फरक पडतो. नाही, दॅट्स ओके. पण पण शेफनी taste- मनापासून बनवले, मी पोर्शन साईज प्रमाणे बनवले. सो या, आता सायमल्टेनियसली आपल्या रश्श्याला उकळी आलेलीच आहे. तुम्ही बघू शकत असला तर त्याला वरती जशी तर्री तवंग आपण आलं. हो, म्हणतो, मस्त. तशी तर्रीही आलेली आहे. छान, व्हेरी नाईस. चिवडा जो आहे तो इकडे सेपरेट आहे. तुमच्या शेव packet चिवडा मध्ये तो सेपरेट mix आहे. करेक्ट. आणि हा भाजक्या पोह्याचा चिवडा आहे. नाही. सो गुड दॅट यू टूक अप दॅट पॉईंट. मगाशी सुद्धा तुम्ही बोलताना आपल्या गप्पा मारण्याच्या याच्यात चुकून तुमच्याकडनं भाजके पोहे म्हटलं गेलं, पण आपण भाजक्या पोह्याचा चिवडा नाही वापरत, आपण दगडी पोह्याचा चिवडा ओके. वापरतो. सो दॅट इज वन चेंज. पण या, शेव अदर पण देन तुम्ही बनवलेली आहे. शेव पण आपण बनवले. अगेन दिस इज अ व्हेरी म्हणजे तुमचा मिसळीचा हा USP आहे. हो. कारण मी जिथे खाल्ले तिकडे फरसाण वापरलं जातं. करेक्ट. तुम्ही फक्त शेव शेव आणि आणि चिवडा वापरता. चिवडा वापरता, आणि विच ती इज जाड ऑल्सो आहे. आणि जाड जाड शेव. त्याच्यामुळे Correct. कसं आहे, 2-15 मिनिटं जरी खात असेल ना त्याचा हो. लगदाने होणार आहे. परफेक्ट. हे झालं, उकळीला येस. गॅस बंद करूया. उकळी आलेली आहे. आपण याच्यावरचा तवंग मी इकडे काढलेला आहे. इट्स रेडी टू ईट नाव. येस. सो गॅस बंद करूया. हो, गॅस बंद करूया. डन. So I think we are ready to plate and then taste.
ओके आता आपण मिसळ बिल्ड करूया. हो. तो मी माझ्या साईडचं करतो, तुम्ही तुमच्या साईडचं करा. ओके, काय म्हटलं? पहिले मटकी येईल. आता एक टेबल स्पून धरा तुम्ही. एक मोठा चमचा Yes. साधारण. करेक्ट. मटकी झाल्यावर त्याच्यावर येईल बटाट्याची भाजी. करेक्ट. त्याच्यात सोपं आहे बाय 2. करेक्ट. डिवाइड बाय 2 आणि 4 वाल्यामध्ये डिवाइड बाय 4. ओके ओके, व्हेरी गुड. मटकी बटाटा आला. त्याच्यावर आता येईल पहिली शेव. त्याच्यावर आपला येईल दगडी पोह्याचा चिवडा. चिवडा. त्याच्यावर आपला मिसळीचा USP. कांदा. त्याच्यावरती कोथिंबीर. ओके आणि खोबरं. ही आपली मिसळ बिल्ड झालेली आहे. आता आपण त्याच्यावर आपला रस्सा व्यवस्थित रस्सा. ढवळून पूर्ण. सो जस्ट पोर इट. ऑल राईट. सेम नो डिफरन्स. सो शेफ आपली मिसळ आता बिल्ड झालेली आहे. त्याच्यासोबत तुम्ही जशी तर्री ऑन साईड ठेवली तशी आपल्या रेडी टू इटच्या रश्श्यालाही थोडी वरती तर्री येणार येते. आहे. बरोबर. प्रत्येकाने त्या आपल्या तिखट खाण्याच्या कपॅसिटीनुसार Correct. करावी. आणि तुमच्या शॉपमध्ये सुद्धा आधी आपण अशी खाल्ली आणि मग ती हवी तशी Correct. वर्ण घेतलेली. सो आधी आपण Yes. इन इट्स ट्रू फॉर्म आपण खाऊन बघूया. आणि मिसळ खायची कशासोबत हे अजूनपर्यंत आपण दाखवलेलं नाही. बेडेकर मिसळ म्हटल्यानंतर एकच हा. ऑप्शन आहे. स्लाइस ब्रेड. Slice So येस. आपली मिसळ आपण खातो ही ब्रेड स्लाइस सोबत खातो. So this makes the misal complete. Guys, are you excited? We are really excited. अर्बनली मीडिया, बेडेकर मिसळ आणि सीझन बाय सिद्धार्थचा हा जॉईंट एफर्ट तुम्हाला नक्की आवडला असेल. आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. लेट अस टेस्ट अँड फाइंड आउट. येस. चमचे. आय थिंक आपण ऑपोजिट करूया शेफ. Oh, ती yes. खा, मी ती खा. नाईस. ओके ओके, लेट्स डू दॅट. लेट्स डू दॅट. ओके, हा चमचा लावा. नंतर मी दोन्ही काउंट टाकेन. त्याचा काय प्रॉब्लेम नाही. सो चिअर्स टू युअर एफर्ट शेफ. हा, आता आधी मला बिफोर आय टेस्ट मी काय कुठे कुठे चुकलो किंवा मी काय. व्हेरी ऑनेस्ट यू आर प्रिटी क्लोज टू ऑल द प्रिपरेशन्स दॅट ओके, बट पण स्टील शेवटी आता रेस्टॉरंट लेवलला जे माझ्या आजोबांपासून Right. चाललेल्या गोष्टी आहेत हा. त्या तिथेच एक्झिक्यूट होऊ नाही, बट म्हणजे एनी क्रुशियल इन्ग्रेडियंट और स्टेप दॅट आय मिस्ड और आय डिड विच वॉज मे बी वन थिंग दॅट द व्ह्युअर्स कॅन चेंज किंवा म्हणजे ते काय वेगळं करू शकतात. असं मटकीची सुकी भाजी जेव्हा तुम्ही बनवली तेव्हा तुम्ही मोड आलेल्या मटकीला परतवलं आणि मग पाणी हो. टाकलं. ओके. तसं करण्यापेक्षा जर का फॉर एक्झाम्पल 10 लोकांसाठी कोणी मिसळ घरात बनवत असेल तर मटकी शिजवताना जर का एक शिट्टी आधीच मटकीला काढून घेतली ओके. तर ऑल यू हॅव टू डू इज फक्त फोडणी करायची, टॉस द मटकी अँड युअर डन. सो दॅट्स अ गुड टिप. ह्यानी तुमचा वेळ अजून थोडासा वाचेल. वाचेल. नक्कीच. Lead time कमी जाईल. करेक्ट. येस. सो बाकी बट जे इन्ग्रेडियंट्स मी घातले, खास करून जे मसाले मी घातले, वर दॅट करेक्ट और So, इज देअर गोडा- समथिंग दॅट आय मिस्ड? येस, गोडा मसाला, चिंच, गुळ जसं मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलं हो, होतं, ते ते सांगितलं. आपल्या करेक्ट. रश्श्याचा बेस आहे. बरोबर. अदर दॅन दॅट कांदा लसूण मसाला इज ऑल्सो राईट. ओके. पण अपार्ट फ्रॉम दॅट वी हॅव क्वाईट अ फ्यू अदर वेट मसाला जे आम्ही तिथे फ्रेश बनवतो. ओके, विच ते घरात रेप्लिकेट करणं शक्य नाहीये कारण की ते तेवढ्या क्वांटिटी मध्ये बनतं. बरोबर. पण अदर दॅन दॅट यू कम व्हेरी क्लोज. म्हणजे Great. आता टेस्ट करून आपल्याला नॉट कळेल. बॅड. हो, चलो Yeah, लेट्स म्हणजे लेट्स स्टार्ट. शेफचं चांगलं ऑब्झर्वेशन स्किल्स आहेत. एन्जॉय. येस, चिअर्स. चिअर्स. तू बघ आम्हाला. घे ना, तू पण एक चमचा घे. घ्या. तू ह्याच्यातनं आणि ह्याच्यातून दोन्हीतनं खाऊन. ड्रम रोलियर. स्विच प्लेसेस नाव. येस. आधी मला खाऊ दे. आपलं तुमचं घेऊन switch करूया. तर चाललंय हवा. मस्त. आवडली? नाईस. येस, आय एम ऑल्सो व्हेरी हॅपी. समहाव पर्सनली ना तुमच्या इथे मिसळ खाता आल्यानंतर लिंबू घातलं नाही तर चुकलं लिंबू पिळणं जस्ट True. कम्प्लीट्स द एक्झॅक्टली. कम्प्लीट. तर थोडासा एक हिंट ऑफ करेक्ट. म्हणजे खाल्ल्यावर पण म्हणतो. Sourness. त्याच्यात चिंचेचा लागतं. आंबटपणा असतोच पण नाही, हा लिंबू वेगळे जो एंडचा आहे ना, वरनं जो आंबटपणा येतो. ऍब्सोल्युटली. मी पण आता एक बाउल घेणार आणि व्यवस्थित खाणार आहे. येस. क्रेझी. व्हेरी क्लोज. हा, तर तुला कसं वाटलं? व्हेरी क्लोज. व्हेरी क्लोज. फास्ट. ग्रेट. सो आय एम शुअर तुम्हाला एपिसोड आवडला असेल. ह्याचा फीडबॅक आम्हाला नक्की सांगा आणि प्लीज कीप वॉचिंग
सीझन बाय सिद्धार्थ ॲज वेल एज विजिट अर्बनली मीडियाज वेब पेज, इंस्टाग्राम पेज आणि ऑफकोर्स बेडेकर मिसळ. बेडेकर विकत घ्या आणि पुण्यात असेल तर जाऊन खा.